नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीते सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. शिक्षण, आरोग्य, व्यापार, ಕೈಗಾರಿಕೆ असा पूरा क्षेत्रांत सिलिकॉन सिटी मात्रने भारत देशते प्रत्येक नगर प्रदेश वाढवित असा. प्रत्येक नगर प्रदेशांत वाहन दಟ್ಟಣೆ मंतर वाहनते संख्येव तीव्र होणो वाढवित असा. विविध कारणांसनो रस्ते अपघातव चिडचिड होणो करिनतल्या चूकेस अनेकंते दुर्मरण होईत असा. जनंसनो उद्भवदल्या हा एक समस्येच जनत परिहार देव्या सम करव्या म्हणून सांगते उद्देशांत ಬೆಂಗಳೂರು ನಗರ ಸಂಚಾರಿ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆಸ ಸಹಾಯ ಕೊರುವ ಸಹಕಾರ ದೇವ್ಯಾ म्हणून सांगते ಉದ್ದೇಶಾಂತ ಬೆಂಗಳೂರು ನಗರ ಪೊಲೀಸ್ ಟ್ರಾಫಿಕ್ ವಾರ್ಡನ್ ಸಂಸ್ಥೆ 1985 ಆಗಸ್ಟ್ 30 ತಾರೀಖೆಸ ಸ್ಥಾಪನೆ ದಾಲೆ. ಐತೆ ಸೇವಾ ಪ್ರತಿಬಿಂಬ ಕಾರ್ಯಕ್ರಮಸ ಮುಖ್ಯ ಸೋಯ್ರೆ ಹೋನು ಸುಮಾರು 16 ವರ್ಷಾಂಸನು ಬೆಂಗಳೂರು ನಗರಾಂತ ಟ್ರಾಫಿಕ್ ವಾರ್ಡನ್ ಹೋನು ನಿಸ್ವಾರ್ಥ ಸೇವೆ ಕರೀತ ಆಯಿಲ್ಲೆ. अशक्तांस दखले नाकरांस हिरियांस ಒಟ್ಟು ಪಾದಾಚಾರ್ಯಾಂಸ ಉಣೆ ಸಮಯರ ರಸ್ತೆ ದಾಟೋವೆ ಅವಕಾಶ ಕरून देत असले. ಸಂಚಾರಿ ಶಿಕ್ಷಣ ಅಭಿಯಾನ ಮೂಲಕ ಸಮುದಾಯಂಸ ಸಂಚಾರಿ ನಿಯಮ ರಸ್ತೆ ಸುರಕ್ಷತೆ ಬಗ್ಗೆ ಜಾಗೃತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕರೀತ ಆಯಿಲ್ಲೆ. ಮಾತ್ರನೇ ಅತ್ಯುತ್ತಮ ಟ್ರಾಫಿಕ್ ವಾರ್ಡನ್ ಪ್ರಶಸ್ತಿ ಪುರಸ್ಕೃತದಲ್ಲೇ ಶ್ರೀಯುತ ಚಂದ್ರಶೇಖರ್ ಜೆ ಬಾಗಲಗುಂಟೆ ಬೆಂಗಳೂರು आद स्टुडिओस आयलेसत. तुम्हास नमस्कार आणि ह्या कार्यक्रमास मोगाते स्वागत. नमस्कार, धन्यवाद. हेंचे ಒಟ್ಟು ಬಲುವೆತನ್ ಅದ್ದಿ ಹೆಂತೆ ಏಕ ಪರಿಚಯ ಅತ್ತ ಬಗುನ್ घेऊन येऊया. श्री चंद्रशेखर जे बागलगुंटे बेंगळूरू हे श्री जनार्दन राव एच पोनेदकोडी मद्दडಕ आणि श्रीमती सरस्वती ಕೊಂಬಟ್ಟು ಪಟ್ಟು ಕಲಸೆ ಹೆಂचे ಒಟ್ಟು तिघ नाक्रांत हे दोन्हींते पूतो. हेंते एक थोरले बहीण श्रीमती गायत्री प्रभाकर नायक नानाडी आणि एक दखले भाऊ श्री श्रीनिवासा मूर्ती. श्री चंद्रशेखर हेंते पदवी पूर्व शिक्षण गव्हर्नमेंट जूनियर कॉलेजु मल्लेश्वरम आणि ITI ಎಲೆಕ್ಟ್ರಿಕಲ್ ಟ್ರೇಡ್ ಶಿಕ್ಷಣ ಗವರ್ನಮೆಂಟ್ ಇಂಡಸ್ಟ್ರಿಯಲ್ ತರಬೇತಿ ಸಂಸ್ಥೆ ಹೊಸೂರು ಬೆಂಗಳೂರಂತು ತಸಂತ MEI ಪಾಲಿಟೆಕ್ನಿಕ್ ರಾಜಾಜಿ ನಗರಾಂತ ಡಿಪ್ಲೊಮಾ ಇನ್ ಎಲೆಕ್ಟ್ರಿಕಲ್ ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ ಕೊರೋನು 31 ವರ್ಷಾಂಸನು L&T कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट लिमिटेड इथे सीनियर इलेक्ट्रिशियन होनो काम करीत असत. हे KDAGB बेंगळूरू संघते ट्रस्टी L&T कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट एम्प्लॉई क्रेडिट कोऑपरेटिव सोसायटीते निर्देशक बेंगळूरू सिटी पोलीस ट्राफिक वार्डन ऑर्गनायझेशन ते असिस्टंट चीफ ट्राफिक वार्डन होनो असत. हे क्रीडा क्षेत्रदल्ले क्रिकेट, ಕ್ಯಾರಂ, ಬ್ಯಾಡ್ಮಿಂಟನ್ ಆಟಗಾರ, ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಚಟುವಟಿಕೆ ನಾಟಕಾಂತ ಪಾತ್ರಾಭಿನಯ, ಫ್ಯಾನ್ಸಿ ಡ್ರೆಸ್ ಏಕ ಪಾತ್ರಾಭಿನಯ ಅಂತ ಬಹುಮಾನ ಗೌಲಕೀರ್ತಿ ಹೆಂತೆ. ಹ್ಯಾಸ 2015 ಅಂತ ಬೆಸ್ಟ್ ಟ್ರಾಫಿಕ್ ವಾರ್ಡನ್ ಪ್ರಶಸ್ತಿಸ ಭಾಜನ್ ದಾಲೆಸತ. ತಸಂತ ಬೆಸ್ಟ್ ಆಕ್ಟರ್ ಇನ್ ಡ್ರಾಮಾ ಮನೋ ಪ್ರಶಸ್ತಿ ಪ್ರಾಪ್ತ केनिसत. ಕೋವಿಡ್ ಸಂದರ್ಭರ ಕೆಲ್ಲೆ ನಿರಂತರ ಸೇವೆಸ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆನ್ಸನು ಸನ್ಮಾನ ಪ್ರಶಂಸೆಸ ಪಾತ್ರ ದಾಲೆಸತ. ಹೆಂತೆ ಧರ್ಮಪತ್ನಿ ಶ್ರೀಮತಿ ವಿದ್ಯಾಲಕ್ಷ್ಮಿ ಬಿ ಯೋಗ ಶಿಕ್ಷಕಿ ಹೋನೋ ಬೆಂಗಳೂರು ಶ್ರೀ ಪೂರ್ಣಾನಂದ ಕಲಾಮಂದಿರ ಅಂತ ಯೋಗ ಶಿಕ್ಷಣ ದೇತ್ असत. ಹೆಂತೆ ಪೂತು ಚೇತನ್ ಕುಮಾರ್ ಸಿ SDM ಉಜಿರೆ ಅಂತ MSc ಇನ್ ಸೈಕಾಲಜಿ ಕೊರನು ನಿಮಾನ್ಸ್ ಹೆಂತು ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಅಸಿಸ್ಟೆಂಟ್ ಹೋನೋ काम करीत असत. ಹೆಂತೆ ಲೇಂಕ ವೈಭವಿ ಸಿ BCA ಶಿಕ್ಷಣ ಕರೀತ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಮಟ್ಟದೆ ಅಥ್ಲೀಟ್ ಹೋನೋ असत. हा हेंते संक्षिप्त परिचय. चंद्रशेखरಣ್ಣ, आता तुम्ही एक सुमार 16 वर्षांसनो ट्राफिक वार्डन होनो बेंगळूर नगरांत वाहन नियंत्रण करवते एक महोन्नत काम करीत आयलसो. ह्यास बहुशः तुमते स्वप्रेरणे आसात, स्व आसक्ती आसात, एक निस्वार्थ सेवे. ह्या एक काम करवत म्हणदालर मानसिक होनो एक सदृढते हवा, तसंत दैहिक होनो एक घट्ट हवा. ಒಟ್ಟು एक धैर्य म्हणून सांगतो एक अगत्य असा. ह्या दोन असल्यारो काय होता म्हटल्यार मी एक ट्राफिक वार्डन होऊन काम करूया म्हणून सांगते एक आलोचना सगळ्यांचे येत नाही. जाल्यार तुम्ही एक ह्या एक काम करूया म्हणून सांगते तुम्हाला मनस कसा आयला? आमच्या कंपनीत एक 4-5 जण सेम ट्राफिक वार्डन काम करीत होते. त्यांचं बघून मला इन्स्पिरेशन झालं. मी त्यांच्या लगे विचारलं, ह्या ट्राफिक वार्डन ड्युटी करवेले कसं नियम असा म्हणून. तिने सांगितलं
त्या नियम म्हटल्यार काही नाही वारास 2 दीस तुम्ही 4 घंटे टाइम ड्युटी करावे मिगे महिन्याचे एक पॅरेड असता संडे मॉर्निंग एक 4 hours पॅरेड असता इतके पुरा करावे आणि युनिफॉर्म पुरा आम्ही इंतू ಬೇರೆ करावे पैसे पुरा एक 2,500-3,000 रुपये होतात इतके पुरा कंडिशन असता म्हणून सांगितलं मी ते त्यासाठी मी मी करवात म्हणून झालं मी आधी दर्शन मला दखले असताना मी बेंगलोर असल्यापर्यंत मला ऍक्सिडेंट पुरा बघून हे झाले ते पुरा हे ऍक्सिडेंट झाले किती ऍक्सिडेंट होऊन वदाडीत असत पुरा ऍक्सिडेंट झाले पुरा त्याच पुरा कसं तरी करावे आस्पत्रे ಜಾಯಿನ್ ಕರವೆ म्हणते ಪೊಲೀಸ್ ಅಂತೆ ಮಿಗೆ ಆಸ್ಪತ್ರೆ ಅಂತ ಅಡ್ಮಿಷನ್ करीत नाही पोलीस अंते पुरा प्रॉब्लेम असता म्हणून कोण पुढे जायत नाही सर त्याच ट्रॅफिक वार्डन म्हणून जाल्यार आम्ही डायरेक्ट अटेंड करवात ऑपरेशन ऍडमिट केल्यार आमचे ट्रॅफिक वार्डनचे नंबर असता नंबर सांगत तर झालं एंट्री करतात ಮಿಗೆ पोलिसांनी एंट्री करीत नाही म्हणून त्या पुरा बघून आम्ही करवे म्हणून झाले चंद्रशेखर अण्णा आता तुम्ही एक L&T कंपनींत सिनियर इलेक्ट्रिशियन होऊन काम करीत असाव जೊತೆच तुम्ही ट्रॅफिक वार्डन होऊन एक सेवा देत असाव आता ह्या 2 काम कसं तुम्ही एक मॅनेज करताव समय ಹೊಂದಾಣಿಕೆ कसं करताव समय आम्हास 2 weeks सेकंड शिफ्ट 2 week फर्स्ट शिफ्ट असता आम्ही फर्स्ट शिफ्ट असताना मॉर्निंग 5 o'clock असं ड्युटीज गेल्यार येताना 3-4 घंटे होतात त्यापर्यंत 1 घंटा घरा रेस्ट घेऊन मी चहा आणि काफी पिऊन मी संचे डाऊन ड्युटी करतो वारास 2-3 दिवस असताना ड्युटी करतो आम्ही तसं टाइम अडजस्ट करतो फर्स्ट शिफ्ट असताना सेकंड शिफ्ट असताना टाइमवर मॉर्निंग एक 1 hour ड्युटी करतो 7 to 8 नाही 8 to 9 करतो मी इंगड स्कूल प्रोग्राम्स म्हणे असल्यावर त्या टाइम अडजस्ट करतो त्या सेकंड शिफ्ट अंत तसं अडजस्ट करतो तुमच्या शिफ्टवर तुम्ही शिफ्टवर सेवा काम करत असाव होय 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 लाईक विचार सांगितलं काही तुम्ही समयात एक दुरुपयोग करीत नाही सो नाही ओके समा आता तुम्ही थंय ट्रॅफिक वार्डन होऊन सेवा देवाच्या समयार थंय पोलीस इलाक्यांसून संचारी ट्रॅफिक पोलीस असतात त्यांच्या ಒಟ್ಟು तुमचे एक संबंध कसे असतात आम्ही ट्रॅफिक स्टार्टिंग अंत आम्ही जॉईन होताना कोणतरी सिनियर पोलीस सब इन्स्पेक्टर असते ಒಟ್ಟು असतात त्यांचे ಒಟ್ಟು अनेक असिस्टंट असतात आम्ही दोघांतही कामी करत असतो तिन्ही पुरा आम्हाला भारी सपोर्ट देतात पुरा आम्ही पुरा आमचे काम सोडून ड्युटी करावे येतो ने आम्ही पैसे देऊन संबळ घेऊन काम करतो तुम्ही संबळ नसताना येता म्हणून त्यांचं भारी खुशी होता सपोर्ट करतात चुकड आतिथ्य देतात पुरा आम्हाला एनकरेजमेंट करतात म्हटलं तुम्हाला इथं खेळ संभावना गवत नाही तुम्हाला संभावना काही नाही गवत नाही त्यासाठी तिने संभावना नसताना करतात त्याच एक इतके काम करून आम्हाला हेल्पर येतात नाही त्यांचं एक आम्हाला गौरव देतात तुमचे उचित सेवा करीत असावं त्याच त्यांचं ओके आता तुम्ही ह्या एक ड्युटी करवते समयार ट्रॅफिक वार्डन होऊन करवते समयार तुम्हाला खेळ ಪೂರ एक ತೊಂದರೆ ಮನೆ ಕೇವತ ಅಸಾಯಿ होय ತೊಂದರೆ म्हणताना मग ಕೆಲವು करताना ड्युटी करताना आम्हाला हे फुल स्पिरिट काम करते स्पिरिट मार्ग सेवेते पुरा अभ्यास असतो सडन कोणतरी पुरा रूल्स जम्प करून गेल्यार असताना तद्वा पुढे जावे ते मी कोणतरी टच करून द्यायला जनास सार्वजनिकांस उपद्र द्यायला आम्हाला एकदम खूप येते चान्स असता तसं पुढे यायल्यार प्रॉब्लेम होता ना त्या पुरा अवॉइड करावे म्हणून आम्हाला पुरा पोलिसांनी पुरा इन्स्पिरेशन देतात आता असं पुढे रोडवर येवे नाही का मग ऍक्सिडेंट झाल्यावर प्रॉब्लेम होता ना त्या पुरा असता मी केला आणि हात दाखवल्यावर त्यासंत जातात त्याचं पुरा चिके प्रॉब्लेम असतात त्याचं सोल्युशन तुम्हाला पेट हवे ते चान्स असता म्हणून सांगते फॅन्स नाही होय फ्री काम करू येऊन पेट हो झाल्यावर आम्हाला बघू होईत नाही त्यासाठी तुम्ही मार्गच उतर नको साईड असेलच ड्युटी करा म्हणून पोलिसांनी पुरा ऍडवाइस पुरा करतात आम्हाला ओके तुमचे ओव्हर स्पिरिट होऊन तुम्ही केलं तुम्हाला जे काही आरोग्य समस्या होता दही का हुशार आता हा एक ड्युटी करताना एक सवाल आणि तर चॅलेंजेस म्हणून सांगते कसं येतात सवाल म्हणजे जनांस एक ऍडवाइस करत आता हेल्मेट घालीन जातात त्याच पुरा आम्ही मना ओलिसून तुम्ही घालावे असे तर प्रॉब्लेम होता आम्ही सांगते पुरा त्या पुरा आमच्या लगेच स्लाइड्स पुरा असतात आम्ही ಕೆಲವು ಕಡೆ स्लाइड्स पुरा दाखवतो बघ ऍक्सिडेंट हेल्मेट नसताना गेल्यावर असं प्रॉब्लेम होता ಕೆಲವು पुरा चिलग्यानी पुरा हेल्मेट घेतात एक 10 लाख रुपये ते पुरा बाईक आणि घेतात त्यासाठी मी एक हेल्मेट घ्यावे रेडी होत नाही त्या पुरा हेल्मेट नसताना गेल्यावर किती ऍक्सिडेंट होता त्या पुरा आम्ही पुरा ಇನ್ಸ್ಪಿರೇಷನ್ देतो ಕೆಲವು ಐಕ್ತದ್ದು ಕೆಲವು ಅದೆಲ್ಲ ಏನಿಲ್ಲ ಬಿಡಿ ಸರ್ ನಮಗೆಲ್ಲ ಅದೇ ನಾವೇನು ಹೆದರಲ್ಲ ಏನಾಗಲ್ಲ म्हणतात त्याचं आम्ही ಕೆಲವು पुरा सांगतात रोड रोहत पण हेल्मेट नसताना पडल्यावर काही होत नाही आम्ही लोकल सर म्हणतात आम्ही सांगतो लोकल म्हणतात मार्गच ಗೊತ್ತು नाही लोकल म्हणून कोणाचे माथे पडल्यावर फुटता नाही त्यासाठी त्या सांगून पुरा ऍडवाइस करून
आम्ही पुरा त्या हेल्मेट नंतर पुरा रोज आणि पुरा देऊन केला पाठी पुरा त्यास हे करतो मनावलिके करवत. मनावलिके काम करवत करतात. त्याक भंग काम ओके आता तुम्ही एक ट्राफिक वाडन करवते संदर्भार तुमचं ಎದುರು केलं तरी एक अपघात जाल्ला ऍक्सिडेंट जाल्ला काहीतरी जाण असाय आता ऍक्सिडेंट जाल्या म्हणून जाल्यार तुमचे पात्र कसं थंय ऍक्च्युली ऍक्सिडेंट जाल्यार आम्ही ते गाय आस्पत्रेत सागसवयते फर्स्ट एड देवते फर्स्ट प्रथम चिकित्से मस्त ट्ರೈನಿಂಗ್ ಪುರ ದಾಲೆನ್ಸ ಪ್ರಥಮ ಚಿಕಿತ್ಸೆ ಕರವೇತೆ ಮಿಗೆ ಆಸ್ಪತ್ರೆ ಪುರ ಸೇರ್ಸವೇತೆ ಮಿಗೆ ವೆಹಿಕल ಪುರ ಕ್ಲಿಯರ್ करून ट्राफिक जाम क्लिअर करवेते आमचे कर्तव्य असता जाल्यार येद्दोल सर मी 14 वर्षादनु माझ्या एद्रस एक ऍक्सिडेंट झाला नाही मी घरा ड्युटी करवे बाय सरताना केदो प्रार्थने करून जावते माझ्या एद्रस खैले ऍक्सिडेंट होवे नाही किंवा ट्राफिक ऍक्सिडेंट ಎಲ್ಲ ಸಹಾಯಕರಿತ ತೊರಲೆ ಕಾಮು ಜೀವ ರಕ್ಷಣೆ दाल्यार ते आमस ते अवकाश नक्का ऍक्सिडेंट होयत नक्का म्हणून आमच्या इलेक्शन करून बाय सरता प्रार्थने करून एद्दोलू कय्योदಲ್ಲ नाही खुशी असा आमस आत्मतृप्ती असतात आत्मतृप्ती असता किती जणांचं जीव उरवलं ते आमस योग गावता आता तुम्ही एक ट्राफिक वार्डन करवते ह्या संदर्भार एक तुम्हाला इसरून दावे साध्य नाही म्हणून सांगवते काही तरी एक घटने असाय ಸುಮಾರು ಇನ್ಸಿಡೆಂಟ್ ಅಸ ಕೆಲವು ಪಟ್ಟಿ ಪುರ ಕೆಲವು ಬಸ್ ತಡ್ತಾನ ಪುರ ಕೆಲವಂತೆ ಮೊಬೈಲ್ ಚोरून दावेते पुरा धावीत असता त्या टायमार पुरा आम्ही ड्युटी करताना पुरा सडन बघताना मी धावून ते चेस करून दोन पटी धरलं मिगे मिगे पीक पॅकेट करून जायत असत पापा हल्लीसून येत असे कळत नाही त्या पुरा पैसे उडून द्यावेते पुरा असा आम्ही सिग्नल ಅಂತ असताना फर्स्ट स्टॉप लग्गी असताना सडन जाताना आम्ही बघून पुरा तिने बो मारताना धरले पुरा केला असा मिगे मस्त डोले दिसले पुरा एज दिल्यान पुरा क्रॉस करवताना मिगे गमसून ते जावली क्रॉस एक हल्लींच निमित्त पुरा जंक्शन उतरताना ಕೆಲವೊಂದು पुरा एज दल्ले पुरा ಬ್ಯಾಗ್ ನೀರು ತುಂಬುತ್ತ त्यास क्रॉस करावे पुरा हेल्प केल्यार तिने पुरा होऊन खुशी होऊन मस्त आशीर्वाद करता सिनियर्स पुरा त्या पुरा तो भारी खुशी होता मस्त लाईक काम त्या नाहीतर रस्ते क्रॉस करूया म्हणून सांगितलं तर सुलभता काम नाही आता मस्त अगल झाला सर रस्ते पुरा रस्ते आम्ही ट्राफिक सिग्नल दिल्यावर व्हेकल ಕೆಲವರು ಹೋಗत नाही ಕೆಲವರು ತೊರ್ಲೆ गाडी आल्यावर त्यास आम्ही सांगते आम्ही हात दिल्यावर होत नाही तुम्ही ಕೆಲವು हात असे आड करून सीधा क्रॉस करत जातात सिग्नल युनिफॉर्म असल्यानंतर होत नाही तुम्ही जाऊ नका म्हणून ऍडवाइस करतो त्या ಕೆಲವು ಪಟ್ಟಿ ಕೆಲವು ಪುರ पैसे चोरून द्यावे असतात त्याच पुरा आम्ही खैसून यायला विचारनो आम्ही ते कंडक्टरला पैसे तिकीट घेऊन धरतो ಕೆಲವು मिसयूज करतात त्यासाठी ते आईल येऊन विचारतात आम्ही ते दूरसून आयलो माझ्या लागी पर्स नाही पैसे नाही म्हणतात त्या टायमार पुरा त्याच पुरा हेल्प केल्या मिगे ते जाऊन मिगे फोनांत पैसे फाटे धरले पुरा ಕೆಲವು असतात त्या पुरा खुशी होता मस्त ओके समा आता तुम्ही ट्राफिक वार्डन होऊन एक समुदायाचं काही रीती ते पुरा जागृती कार्यक्रम आयोजन केलं सर आम्ही CTY प्रोग्राम असा कॅच दम यंग म्हणून एक कार्यक्रम असा त्यांत पोलीस इलाके उठू आम्ही जाऊन कॉलेजेस बिगे स्कूल असं पुरा जाऊन त्या स्टुडंट्सांत पुरा जाऊन कसले तुम्ही रोड ॲक्सिडेंट झालं तर कसले करावे मिगे अप्पा अम्मानी पुरा ड्रायव्हिंग करताना हेल्मेट नसताना जाल्यार तुम्ही बसवे नाही कामा मिगे रोड कसे क्रॉस करवेते मिगे खैले सैडस आम्ही दावेते हे करवेते रोड चलताना खैल्या सैडस दव्वे आम्ही त्याच्या ಬಗ್ಗೆ ಪೂರ सांगतो मिगे ಆಟೋ ಡ್ರೈವರ್ಸ್ त्यांचे असोसिएशन सांगून ಒಟ್ಟು त्यान्स पुरा तुम्ही कसले रूल्स कसले फॉलो करावे मिगे जनांस तुम्ही कसले कसले बिहेव करावे त्या पुरा त्याच्या ಬಗ್ಗೆ जातो मिगे BTS बस ड्रायव्हरांस पुरा त्यांचे जाऊन थंय जाऊन ड्रायव्हिंग त्यांचे पुरा तुम्ही स्टॉप अंतर होईत नाही मिगे जेन पुरा तडल्यापर्यंत मूव करावे मिगे डोर क्लोज करून मूव करावे त्याच्या ಬಗ್ಗೆ मिगे कोण पुरा तिने पुरा ಕೆಲವು पुरा सिग्नल जंप करतात बस ड्रायव्हर्स पुरा त्याच्या ಬಗ್ಗೆ पुरा तिने रूल्स फॉलो करावे त्याच पुरा करतो मिगे अपार्टमेंटांत पुरा जाऊन ते नागरिक संस्थे पुरा त्यांचे लगी जाऊन थंय ते पुरा ॲक्सिडेंट त्या ಬಗ್ಗೆ कसले त्यांचे इमिडिएट रिॲक्शन कसले करावे मिगे ॲक्सिडेंट होईनातना कसं असतावे मिगे हेल्मेट सीट बेल्ट अवेअरनेस ते पुरा त्यांचं डिटेल होऊन त्यांचं पुरा सांगू देतो ಒಟ್ಟು ಸಮುದಾಯದ ಜಾಗೃತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ करता आता तुम्ही इतके पूर्ण काम करता तुम्हाला इलाके असून केलं तरी एक सवलत बेनिफिट म्हणून काहीतरी असाय आम्हास मॉनिटरी बेनिफिट कहियो नाही आम्ही इथे फ्री येऊन सर्व्हिस करायचो म्हणून आम्ही होऊन जॉईन झालो आम्ही असं कोण साधवलं नाही ना त्यासाठी आम्ही पैसे एक्सपेक्टेशन तर करीत नाही आमच्या टाईम आम्ही स्पेंड करणं टाईम आमचे दैहिक श्रम आम्ही त्या यूज करणं काम करत आहे त्यासाठी त्यांच्यातून काही आम्ही घ्यायचं नाही
मिगे तिनी जाल्यार तेंच पुरा आमास आयडी कार्ड म्हणून एक जातात मिगे आमी तुकोड काम केल्ल्यान पुरा तिनी गुर्तिसोवन पुरा आमास पुरा अवॉर्ड देवे चान्स आसा पोलीस इलाके आमचे वार्डन ಒಟ್ಟು ಜಾಯಿನ್ ಹೋನು तेम जातात मिगे आमास एक रेस्पेक्ट आसा इडी बेंगळूर ಅಂತ ಕೈಗೆ ಎಲ್ಲರೂ ಪೊಲೀಸನಿ ಪುರ ಗುರ್ತಿಸಸ ಆಮಾस ಆಮೇಲೆ ಐಡಿ ಕಾರ್ಡ್ घेवन ಎಲ್ಲರೂ ಆಲ್ ಓವರ್ ಇಂಡಿया ಕೈಗೆ ಎಲ್ಲರೂ आमी असं कसले प्रॉब्लेम जाल्यार आता बेंगळूर ಅಂತ सिटी ಅಂತ आमी ट्रॅफिक वार्डन सेवे करतसा म्हटल्यार आमास रिकॉग्नाइज करतात आणि सरकारी खैले ते कार्यक्रम असल्यार क्रिकेट मॅच तेंत पुरा आमी गेल्यार डायरेक्ट एंट्री पुरा करतात आमास पुरा ते एक अनुकूल आसा पैसे ते काही नाही आमींतू युनिफॉर्म आसू आता 4,000 रुपये स्पेंड करवे आसा आणि चिके ड्रेस तनी हे जाल्यापर्यंत मगतेन घेवल्यार मगतेन आमी 2,000 रुपये पॅन्ट शर्ट्स देऊन आमी इन्वेस्ट करवे आसा ಯೂನಿಫಾರ್ಮ್ ಇಲಾಖೆತ ದತ್ತಾತ इलाके देवे पैसे आमी देवे सम ओके मग ते असं संभावना काही नाही मास संभावना नाही अकस्मात आम्ही सोडल्यार ते युनिफॉर्म पर आम्ही पैसे दिल्यार ते डिपार्टमेंटाच हँड ओव्हर करावे आम्ही तितके कंडिशन असतं इन्फॉर्म करून ड्युटी करवे होईत नाही जाल्यार प्रॉब्लेम असल्यार सांगून दववे तसे मिगे महिने गटले थंय सोडून गांवांत मी खंयतरी फॉरेन जावे असल्यार इन्फॉर्म करून दववे आमी डिपार्टमेंटाचं आमी करीत नाही सर रजेर आसा सांगून दववे तसे तितके कंडिशन असतात सम आता तुम्ही एक 15-16 वर्ष इथे सेवा केलो तुम्हाला हेंत प्रमोशन्स नाहीतर मुंबडती हवे ते असं काहीतरी असं आहे असं सिस्टम असता आम्ही जॉईन होताना आम्हाला ट्रॅफिक वार्डन म्हणून एक ग्रेड देतात फर्स्ट सिंगल स्टार असतात मिगे 2 वर्ष काम केल्यापर्यंत आम्हाला 2 स्टार म्हणून देतात त्या सिनियर ट्रॅफिक वार्डन म्हणून देतात त्या सिनियर ट्रॅफिक वार्डन मग त्याच्यावर 5 इयर्स ड्युटी केल्यार मिगे असिस्टंट चीफ ट्रॅफिक वार्डन म्हणून ते देतात त्या बरोबर मिगे थंय 10 वर्ष केल्यार मिगे डेप्युटी चीफ ट्रॅफिक वार्डन म्हणून एक ग्रेड देतात ते तितके पुरा अवकाश आसा आता एक दानियांस एक दत्ताना ती एक उद्देश म्हणून एक बघतात आता अशक्त असल्यास आरोग्य त्यांचे सुधाರಣೆ करूವ एक धनसहाय करूवते नाहीतर नाकರಂತೆ ಶಿಕ್ಷಣಸ एक धनसहाय करूवते नाहीतर दावलास एक जीर्णोद्धारस एक धनसहाय करूवते असं इंगड रीतींत एक धनसहाय केल्यार एक आत्मतृप्ती म्हणून एक गावता आता तुम्हास एक ट्रॅफिक वार्डन होऊन एक सेवा करताना तुम्हास गावते आत्मतृप्ती कसं विवरिसवते आम्हाला कसं म्हणतात ऍक्च्युली ಕೆಲವು ಸಹಾಯ करवे असतात विद्यादान करतात मिगे हणदान करतात मिगे कसले वस्तू दान करतात जाल्यार आमी येवन डायरेक्ट दही इन्वॉल्व होऊन आमचे टाइम स्पेंड करून एक ऍक्सिडेंट होते आमी तपसल्यार एक जीव दिल्लेत मिगे आम्हाला तितके पुण्य येता म्हणून आमी आनी तेंचे कार्यक्रम असता दातना एकदा एक रोवल्यार ट्रॅफिक जाम जाल्यार किती प्रॉब्लेम येते असता त्याच पर आमी सराग होऊन ट्रॅफिक केल्यार एकल्याच काम दिल्ले काम होता इंटरव्यू जाताना एक 10 मिनिट जाल्यार एक इंटरव्यू मिस व्हायचा चान्स आसा आमी ट्रॅफिक सराग केल्यार तें गावता मिगे जीव ऍक्सिडेंट उरवल्यार एक जीव उरवले तितके येता न्ही त्या पुण्य फळ येता म्हणून आम्हाला आत्मतृप्ती ते होता खुशी होता त्या आता आम्ही ऐकलं म्हणके बेंगळूर नगरांत सुमारे एक 800 जन त्याच्यामध्ये चढ सोपिरे जन ट्रॅफिक वार्डन स्वप्रेरणेसून काम करीत असतात म्हणून सांगत आम्ही ऐकलो असा आता तुम्हाला हॅन्त जंक्शन जाऊन तुम्ही सर्व्हिस करवा आद नाहीतर उद्या तुम्ही अनेक जंक्शन अंत जाऊन काम करवा असं एक तुम्ही डिस्ट्रीब्यूट होऊन कसं जाता हो कोण ह्या डिसाइड करता आमच्या झोनल वाईज केले असता आता आमचे नॉर्थ डिव्हिजन आता टोटल बेंगळूर ಅಂತ आता 5 उत्ते आता चढ झालं डिव्हिजन ट्रॅफिक चढ होऊन एक डिव्हिजन ಅಂತ मिगे एक 5 पोलीस स्टेशन आता एक मल्लेश्वरम झोन पीन्या झोन राजाजीनगर झोन यशवंतपुरा झोन ते झोन वाईज केले असता त्यांचा झोन असं एकला इन्चार्ज केले असता झोनल इन्चार्ज म्हणून त्या झोनल इन्चार्ज आम्ही आमच्या लोकल पोलीस इन्स्पेक्टर लगी पुरा मीटिंग करतो महिन्यास एकदा मिगे वारास एकदा मीटिंग करून थंय डिसाइड करतो खैला जंक्शन अंत चढ ट्रॅफिक होता खै आमास असल्यार आम्ही अनुकूल होता म्हणून आमचे मन पोलीस मेन खै उणे असता थंय सांगतात मिगे खै इम्पॉर्टंट आसा थंय चर्चा करून आम्ही झोनल इन्चार्ज सांगतो आम्ही आमच्या लगे किती वार्डन्स असा पुरा बघून आम्ही हे वारास कोण 2-20 दिवस काही करावे सांगून आम्ही डिसाइड करतो आमचं माझे काम त्या झोनल इन्चार्ज आहे काम त्या डिसाइड करायचं झोनल इन्चार्ज होणार झोनल असतं आमचं झोनंतू माझ्या लगी चर्चा करून ह्या पार्टी कसलं तरी फंक्शन असल्यार VVIP मुवमेंट असल्यार पुरा सांगतात थंय आम्ही अलॉटमेंट करतो नाहीतर नॉर्मल जंक्शन खंय होता थंय करतो आम्हाला जालली क्रॉस मेन असताना जालली क्रॉस 8 मैल जंक्शन थंय आम्ही ड्युटी करतो ओके
आता उत्सव बरासला समय गणेश चतुर्थी असा आता नाहीतर इंगड उत्सव हवे ते म्हणे एक असा नाहीतर एअर शो म्हणून सांगतो एक असा आता ह्या संदर्भावर तुम्हाला सर्व्हिस ह्या संदर्भावर खैला एरिया पुरा एरिया थंय जाईन होतात आता इस्कान ड्युटी असता इस्कानांत वैकुंठ एकादशी मिगे श्रीकृष्ण जन्माष्टमी फंक्शन होता मिगे 2 वर्ष एअर शो होता मिगे क्रिकेट मॅच असता त्या टायमार IPL होता मिगे ಪ್ರೈಮ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಒಂದು VIP कोणतरी राष्ट्रपती येवते मिगे असल्यार खैला एरियेंत असता ते एरियाचा इन्स्पेक्टर आमचे चीफ असं इन्फॉर्म जातात तिने सगळ्यांचं ते येवे होता पुरा बेंगलोर ते तिथं इकट्ठे होऊन ते पुरा आम्ही पुरा जंक्शन कव्हर करतो तसे ड्युटी करतो आम्ही चंद्रशेखरಣ್ಣ आता तुम्ही अनेकांचं रोल मॉडेल दालसो मादरी दालसो आता सार्वजनिक तुमच्या लगे येऊन खैने भावना ಅಂತ बोलतात आम्ही ड्युटी करताना येऊन ನೀವೇನಿದು ಸ್ಪೆಷಲ್ ಡ್ರೆಸ್ ಇದೆ ಅಂತ ಪೊಲೀಸ್ ಅದನ್ನು ಇಲ್ಲ ನಾವು ಟ್ರಾಫಿಕ್ ವಾರ್ಡನ್ ಅಂತ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟು ನಮ್ದು ಸ್ವಯಂ ಸೇವಾ ಸಂಸ್ಥೆ ನಾವೇ ಬೇರೆ ಕಡೆ ಡ್ಯೂಟಿ ಮಾಡ್ತಾ ಇರ್ತೀವಿ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಪಾರ್ಟ್ ಟೈಮಲ್ಲಿ ಬಂದ್ ಮಾಡೋದು ಅಂತ ಹೌದಾ ಓ ಭಾರಿ ಖುಷಿಯಾಗಿದೆ ಸರ್ ನೀವು ನಾವೆಲ್ಲ ಈ ಥರ ಮಾಡ್ಬೋದಾ ನಾವು ಈ ಥರ ಇರ್ತದೆ ಹೌದು ನೀವು ಯಾರು ಬೇಕಾದ್ರೂ ಮಾಡ್ಬೋದು ಆದರೆ 10+2 ಎಜುಕೇಷನ್ ಇರಬೇಕು ಆಮೇಲೆ ನೀವೇ ಯೂನಿಫಾರ್ಮ್ಗೆ ಹಣ ಕೊಡಬೇಕು ವಾರದಲ್ಲಿ 2 ದಿನ ಡ್ಯೂಟಿ ಮಾಡಬೇಕು ಮತ್ತೆ ತಿಂಗಳಿಗೊಂದು ಪೆರೇಡ್ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ तिनी पैसे देवेते म्हणून सांगताना ಕೆಲವು ಪೂರ ಪಾಠಿಸಿರ್तात ಹೀಗೆ ವಾರದಲ್ಲಿ 2 ದಿನ ಮಾಡಲೇಬೇಕು ಅವನು ಇರ್तात ಪೂರ ತಸೆ ಪೂರ ಎನ್ಕರೇಜ್ करतात ಒಟ್ಟು ಅವನು ಫೋಟೋ ಕಾಡಬೇತೆ ಭಾರಿ ಖುಷಿ ಆಗುತ್ತೆ ಅಂತ ಸರ್ ಇಲ್ಲ ನಾವು ನಿಮ್ಮಷ್ಟು ನಮ್ಮ ತರ ಮಾಡಕ್ ಆಗಲ್ಲ ಸರ್ ನಮ್ದು ಕೆಲಸ ಬೇರೆ ಇರ್ತದೆ ಮಾಡಕ್ ಆಗಲ್ಲ ನಿಮಗೆ ಬೇಕಾದ್ರೆ ನಾವೇನು ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡ್ತೀವಿ ಬೇಕಾರೆ ನಮಗೆಲ್ಲ ಕಂಟಿನ್ಯೂ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ನಮ್ಗೆ ಆಗಲ್ಲ ಅಂತ सांगून खुशी होऊन जातात परा त्याने मेच्चुगे व्यक्तपडिसतात भारी खुशी होऊन आता तुम्ही एक ट्रॅफिक वार्डन होऊन इतक्या 16 वर्ष काम केलं सो तुमचे एक इन्फ्लुएन्स अंत किती जण ट्रॅफिक वार्डन होऊन सेरावलीसत आमच्यात एक 10-15 जण सेरवलंच बरा प्रति सती अपॉइंटमेंट 3 महिन्यात एकदा रिक्रूटमेंट करतात तो सांगतात ಒಬ್ಬೊಬ್ರು ಟ್ರಾಫಿಕ್ ವಾರ್ಡನ್ ಒಬ್ಬೊಬ್ರನ್ನ ಸೇರಿಸಬೇಕು म्हणून सांगतात आम्ही सांगितलं मस्त नसतं सांगा पुरा ಒಟ್ಟು येतात मिगे आईल्यापर्यंत त्या कंडिशन बघून असताना आम्ही ते पैसे देवे म्हणून सांगताना ठीक आहे पाठी करतात दालेर एक 10 जण आता ड्युटी करीत असत आणि आमच्या जाती त्यांची एक 6 जण जॉईन झाले ते आणि माझे भाव एकलो आता करतसा 15 वर्ष काम करतसा बाकी पुरा ಕೆಲವು पुरा ट्रान्सफर करून गेले मिगे ಕೆಲವು त्यांचे ड्युटी होतं ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ असताना ಕೆಲವು आता करीत नाही सत पुरा आमच्या जाती त्यांचं ಒಟ್ಟು 15 जण जॉईन झाले सत माझ्या इन्फ्लुएन्स आता म्हटल्यार आरंभ करतात आरंभ करून त्यांचे कमिटमेंट्स बघून होती मगे कमिट 1 वर्ष करतात मिगे ಕೆಲವು पाटी असने कंटिन्यू पिरियड दव्याने महिन्यास एकदा पिरियड दव्या महिने वर्षास एक मिनिमम 8 तरी अंटेट करावे ಕೆಲವು दल्ल्यानंतर आमचे न्याय देवे होईत नाही म्हणून सांगून ಕೆಲವು पाटी जातात ಕೆಲವು ಮಿಗ್ಗೆ ರೀಜೈನ್ ದಲ್ಲೇ ವಸತಿ ಕೆಲವು ಪುರ ಚಾನ್ಸ್ असतात ओके आता ट्रॅफिक वार्डन होऊन सेरव म्हणून दालर एकलेस खैला पूर एक खैला रीती ते कार्यविधान असा आमचे वेबसाईट असता बेंगलोर ट्रॅफिक वार्डन ऑर्गनायझेशन त्यांचं अप्लिकेशन गावता नाहीतर आम्ही कोणतरी आमच्या लगे इतरलेर आम्ही अप्लिकेशन आमच्या लगे असता देतो जाल्यार 10+2 त्यांचं एज्युकेशन हवे मिगे खैले तर अर्निंग्स हवे काम हवे ಕೆಲವು ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ ಒಂದೇ कसले दरार होते काम करीत असले ते काम करीत हवे मिगे काम नसल्यास देत नाही कसले म्हणतात मिगे उत्पादन कसले तरी हवे नाही त्यासाठी त्यांचं आता डॉक्टर्स इंजिनियर्स मिगे कंपनी ओनर्स कॉर्पोरेटर्स पुरा असतात पुरा त्यांचं तितके कंडिशन असा मिगे युनिफॉर्म असं त्यांनी पैसे करावे एक 4000 रुपये युनिफॉर्म द्यावे होता मिगे महिन्यास एक थर्ड संडे पेरेड असता पेरेड अटेंड करावे मिगे दिसास 4 hours मिगे 2 days per week टोटल एक मंथ 16 hours ड्युटी मिनिमम करावे मिगे त्रिशूल म्हणून कार्यक्रम असतात त्यांचं ऑल ओव्हर बेंगलोर ते पुरा ಒಟ್ಟು ಸೇರवतात ते एक वार महिन्याच एक असतात ते पुरा अटेंड करावे तितके करवे ते मिगे हे असल्यार हवे मिगे आरोग्य हवे मिगे 25 वर्षातून 55 वर्षा भीतर जॉईन व्हावं आमचे रिटायर्ड 65 वर्षातून रिटायर्ड होता आम्हाला मधी सोडून द्यावे म्हणे असल्यार तिने पुरा युनिफॉर्म पैसे दिल्यार युनिफॉर्म इलाक्यात येतो गव्हर्नमेंट जाऊन कमिशन ऑफिस जाऊन आमचे युनिफॉर्म पुरा सरेंडर करून मिगे लेटर देवे आम्ही क्लोज करतो असं म्हणून ID कार्ड देतात ID कार्ड पुरा रिटर्न करावे इतके काम असतात ओके आता तुम्हास ह्या पुरा ಒಪ್ಪೋನು मी एक जॉईन होता म्हणून दालर आमस तरबेती म्हणून काहीतरी देतात होय असं तुम्हास
हे ऍप्लिकेशन दिल्ले पर्यंत आमचे ACP नाहीतर आमचे चीफ ट्रॅफिक वार्डन काही ते इंटरव्ह्यू सांगतात साधं त्याचा दव्वे ते अर्ध घंटे पुरा विचारतात पुरा तुमच्या बायोडाटा पुरा विचारणू आम्ही असे ड्युटी करवे रेडी असतो विचारणू तुम असं जातात एक 30-40 जन दल्ल्यापर्यंत आमचं ट्रॅफिक ट्रैनिंग इन्स्टिट्यूट असा तनी सांद्रांत तई 2 दिवस ट्रैनिंग असता ट्रैनिंग होऊन मीगे त्या युनिफॉर्म मेजरमेंट पुरा देऊन मीगे ಜಾಯಿನ್ ಹೋವಾತು ಮಿಗೆ ಏಕ್ ದಿವಸ ಬಗುನು ಕಮಿಷನರ್ ಲಾಗಿ ಪ್ರಮಾಣ ವಾಚನ ಸಮಾರಂಭ ಅಸ ತಿದ್ಕಿದೆಲ್ಲ ಪರ ಜಾಯಿನ್ ದಲ್ಲೇ ಮಿಗೆ ಲೆಕ್ಕ मग तुम्ही इलाके ಒಟ್ಟು ಸೇರ काम करता ಒಟ್ಟು ಕರವೆ ಫಸ್ಟ್ ಸ್ಟಾರ್ಟಿಂಗ್ ಅಂತ ಜಾಯಿನ್ ಬರತ್ತೆ कोणते सीनियर आमच्या ऑफिसर ಒಟ್ಟು ಮಿಗೆ ಪೊಲೀಸ್ ಒಟ್ಟು ड्युटी करावे ಮಿಗೆ ठीक एक वर्ष एक्सपिरियन्स झाला परंतु ते इंडिव्हिज्युअल करवात ओके आता आरंबर संचारी पोलीस ह्यांच्या उठतो तुम्ही सेवा करवा तुम्ही इंडिपेंडेंट हो ना आम्ही सिनियर्स असते ना सिनियर्स कोणते रहावे सिंगल करवे सोडित नाही दोघा हवे मी काय फर्स्ट पुरा कोणतरी पोलीस ऑफिसर उठवे त्यांचं कसं बिहेव करावे सार्वजनिक अकस्मात कोण विचारतात सडन होऊन घटना ನೀವ್ ಯಾರೇ ನಾವು ಮಿಷ್ಟ ಅವನು ವಿಚಾರतात ना त्यांचा पुरा कोण सपोर्ट हवे ना काहीतरी जोर केलं पुरा काम करत त्यांचं धैर्य हवे त्यासाठी पोलीस उठ सपोर्ट हवे कसेल तरी कोणी रफ बिहेव केल्यार त्या पर हवे एक्सपिरियन्स असं ಒಟ್ಟು हवे लायक विचार सांगितलं आता कोरोना संदर्भात तुम्ही काही रीतीर काम करवे ते अगत्य पडला थई कोरोना पिरियड आम्ही पुरा फर्स्ट फुल बंद झाले तर आम्ही स्टेशन जाऊन विचारलं कसं लागावे आमचे सहाय्य हवे म्हणून भाई पुरा गावात गेले असतात ना त्याचं चेक पॉइंट वर बेंगळूर एंट्री होत आहे तैंत तुम्ही ड्युटी करा यावात सकाळी एक 2-3 घंटे मीगे दनपरा पर्यंत 2-3 घंटे आम्ही ड्युटी करावे जायचो चेक पॉइंट ಅಂತ जाऊन मीगे त्यांस पुरा लगी गरज नाही काही दूरसून येतात पोलिसांनी पुरा त्यांचे ड्युटी पॉइंट असवे ने तई पुरा त्यांस आम्ही पुरा ज्यूस नाहीतर कषाय पुरा देवेते मीगे तई जाऊन त्यांस हेल्प करवेते पुरा करीत होतो कंटिन्यू ड्युटी करताना त्यांस ह्या भंग होत नाही त्यास आम्ही जाऊन सकाळी आणि संचे पुरा 2 hours 3 hours पुरा ड्युटी करीत होतो आणि पुरा अपार्टमेंट तई पुरा जाऊन पुरा अनाउन्समेंट करवेते पुरा जागृती पुरा करवेते त्या काम पुरा त्यांचे पोलीस वाटो करीत होतो आता थंय त्या दिवस मेडिसिन देताना आणि तर वॅक्सिनेशन पुरा होताना तुम्ही एक कोरोना वॉरियर्स म्हणून कन्सिडर केलं सता आमास पोलिसांचे ಒಟ್ಟುತ್ತು आमास फर्स्ट लाइन वॉरियर्स म्हणून सांगून आमास त्यांचे ಒಟ್ಟುತ್ತು पुरा कोविड वॅक्सिनेशन पुरा दलेनु वॅक्सिनेशन सेंटर पुरा रश टाइमर आमास पुरा तई पुरा कंट्रोल करावे पुरा आम्ही पुरा जाऊन ते पुरा केलं आमास रेकग्नाइज दिले असतात त्यांचे ಒಟ್ಟುತ್ತು दिले आमचे 3 डोस दिले असतात तर तुम्ही मस्त एक सेवा काम केलं सो कोरोना संदर्भात आता ह्या होम गार्ड्स म्हणून सांगतो एक परिकल्पना ऐकलो असा त्याच्या ಒಟ್ಟು ह्या एक ट्रॅफिक वार्डन ह्याच दोन असते व्यत्यास काय होम गार्ड्स म्हणतात 10+10 आधी 10 होते आता 10+2 झाले त्यांचे रेग्युलर ड्युटी तिने लॉ अँड ऑर्डर पोलीस ಒಟ್ಟು ड्युटी करवात नाही झालं ट्रॅफिक ಒಟ್ಟು तिने साधवतात त्यावरती ड्युटी कराव्या त्या संभावना द्याव्या त्या असतात त्यांचं इतके म्हणून दिवसाचं पास्ट आधी उन्हे होते 200-300 होते आता 500-600 रुपये देतात तिने साधवताना द्याव्या तिने मीगे तिने पेड मीगे सिव्हिल डिफेन्स म्हणून नाही कसा त्या कसेल तरी आता ऍक्सिडेंट झाल्यार नाहीतर कसेल तरी अपघात झाल्यार मीगे स्पेशल फंक्शन टाइमर त्यावर तिन्ही पुरा पेंडेमिक टाइमर तिन्ही केलेच त्याला एक दिवस ड्युटी केला तितके 200-300 त्याच्या संभावना जातात आमचे झाल्यार ट्रॅफिक वार्डन म्हटल्यार विथ युनिफॉर्म मध्ये आमचे एक सेवा संस्था आहे पुरा ऑर्गनायझेशन असतात जाल्यार युनिफॉर्म ऑर्गनायझेशन आमचे मीगे त्यांस पैसे नाही ಫ್ರೀ ಒನ್ ಕರವೆ ಉಚಿತ ಸೇವೆ आता तुम्हाला 2015 ಅಂತ अत्युत्तम ट्रॅफिक वार्डन प्रशस्ती म्हणून गावला असा आता ह्या एक प्रशस्ती गाव्या म्हणून आल्यार खैना एक मानदंड म्हणून एक असता त्यांतू मिनिमम ड्युटी करवे म्हणून वारास 4 hours टोटल 16 hours पर मंथ म्हणून असताना ते प्रति महिन्यांतू प्रति वारांतू करून असावे त्या पुरा मधी एक उन्हे करवे तर नाही कमा त्यांत मिनिमम सुन चढ करवे मॅक्सिमम किती करवात मिनिमम 4 hours पर वीक असते तर किती चढ करावे कंटिन्यू करावे मीगे ब्रेक विदाउट ब्रेक करावे मीगे महिन्यास एक पिरियड असतात वर्षाचं 100 पिरियड अटेंड करायला असावे मीगे स्कूल प्रोग्राम्स जाऊन CTY प्रोग्राम असणे त्या प्रोग्राम करावे असता मीगे त्रिशूल म्हणून कार्यक्रम असता मीगे फंक्शन असं क्रिकेट मॅच मीगे केले तरी सरकारी ते कसं विशेष कार्यक्रम असतात VVIP मुवमेंट पुरांतू भागविसवे त्यांत पुरा खेळले पुरांतू हे वर्षांत करून असल्यावर मीगे
ते असल्यावर ते कन्सिडर करतात पुरा स्पेशल ड्युटी कसं केल्या असं स्पेशल करताना आम्ही ड्युटी करताना कसं तरी स्पेशल इन्सिडेंट होऊन केले असतात ते पुरा ಒಟ್ಟು ಹೋಗೋನು ಟೋಟಲ್ ಅವರ್ಸ್ ಮಿಗೆ ಟೋಟಲ್ ಅಟೆಂಡೆನ್ಸ್ हव्या त्या ओव्हरऑल ड्युटी करणं सगळं एका वर्षांत ते बघून देतात. आता आता तुम्ही सुरवेस 2005 तुम्ही जॉईन झाला 2008 तुम्ही जॉईन झालो तेव्हा ಬಹುಶಃ तुमचे नाकव दखली होती नाही आता 15-16 वर्ष तुमचे सेवा झाला आता नाकत ಹೊರले झाले असत कामारो असत ते आता आता अप्ಪ आता दावनक तुम्ही मला सांगत काहीतरी अभिप्राय असायतंते नाही तसं नाही त्याच ಬಾರಿ ಖುಷಿ होता त्याच ಪುರ ನಮ್ ತಂದೆ ನೋಡ್ರಿ ಡ್ಯೂಟಿ ಮಾಡ್ತಿದಾರೆ ನಮ್ सांगतात ಪುರ ಕೆಲವು ಪುರ ಖುಷಿ होता त्यांच ड्युटी करत त्यांच खुशी घराव खुशी होता आधी नकर असताना त्यांचं ट्युशन सोडून देऊन मिगे पुरा ड्युटी पुरा करावं जायचं आता तिन्ही फिरी करतात त्यांच बारी खुशी होता मी घरा येताना घराव तसं ड्युटीसीन येताना असं ना युनिफॉर्म पुरा रेडी करून ठेवून असतात आयरन पुरा करून रेडी करून चहा पुरा तिंडी करून रेडी असतात ड्युटी द्यावे असतात वारात 2 दिवस असतात नाही पुरा तिंडी करून रेडी करून जातात दर मात्र सांगतात तुम्ही 9 ಗಂಟೆ ಬಿತ್ತೂರಿ आम्हाला सर अगवून काम सांगतात तितक्यांते लेट झाल्या मात्र चिकी बेजार होतात तितक्यांते घरच्यांचा एक अभिमान असा तुम्ही करत सेवेच्या ಬಗ್ಗೆ 2-3 hours केलं होतं एकदा आम्ही जातो येतो म्हणून बेगीन जाऊन येतो त्याला कसं तरी VIP मुवमेंट असतात कसं ऍक्सिडेंट होऊन असतं कसं तरी फंक्शन असतं त्याचा लेट होता त्याचा पुरा लेट झाल्यावर 10 ಗಂಟೆ 10-10 झाल्यावर त्यांची हे होतं तितके नाहीतर खुशी होता आता तुम्ही एक ट्राफिक वार्डन होऊन काम करीत असं ಜೊತೆಸ್ तुम्ही खेळ पूरा चटुवटिकेंत ತೊಡಗಿಸಿಕೊಂಡು घेतलं इथे कंपनींत पुरा स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीज असा मिगे कल्चरल ऍक्टिव्हिटीज ड्रामा पुरा आमच्या वर्षात एकदा पुरा कल्चरल ऍक्टिव्हिटी ड्रामा पुरा स्पोर्ट्स होता त्यांचं पुरा भाग होता नाटक ಅಂತ ಒಂದೇ मिगे क्विज कॉम्पिटिशन आमच्या सेफ्टी क्विज म्हणून करतात त्यांचं पुरा ड्रॉइंग कॉम्पिटिशन त्यांचं पुरा भागविषय असा मिगे ट्राफिक वार्डनंतर आम्ही पुरा नॅक्रान्स पुरा कबन पार्क ಅಂತ ड्रॉइंग कॉम्पिटिशन त्या पुरा करतात त्यांचं पुरा करवते मिगे फंक्शन्स पुरा कसले झाले तैन जाऊन पुरा आम्ही पुरा ट्राफिक अवेअरनेस करवते त्या काम तुम्ही करतात ओके लाईक सो टोटली तुम्ही एक मस्त ऍक्टिव्ह होणं नाही ऍक्टिव्ह होतात आता तुम्ही एक ट्राफिक वार्डन होणं सेरवाल्या पर्यंत तुम्ही तुम्हास एक तुमच्या ओर झालं एक बदलावणे कसं आहे आम्हास युनिफॉर्म घातल्यापेटस बॉडी एक नमून फिट होता मग त्या म्हणतो त्या सांगतात तसं नॉर्मल सिव्हिल ड्रेस घालवे त्यांचं युनिफॉर्म बेल्ट घातल्यापासून बॉडी स्टिफ होता आम्ही होतो घातल्यापर्यंत असं नाही आम्ही काही बाहेर जाताना हेल्मेट घालून जावे मन येत नाही आम्हीच ट्राफिक रूल्स करावे नाही काही जाताना मिगे सीट कार बसल्यापेटा सीट बेल्ट घालवते मिगे टाइम करेक्ट हे अटेंड करवते पुरा त्या एक मिलिटरी जॉईन झाले मी घेतो आम्हाला समजा पुरा एक रूल्स रेग्युलेशन पुरा मिगे वाकिंग स्टाईल चेंज सांगतात पुरा आम्ही वाकिंग स्टाईल चेंज घालता म्हणते त्या पुरा बदलावण्यात आले असता मिगे आरोग्यांत ते जाताना मास्क आणि पुरा घाल यूज करतो ने त्या एक अभ्यास होऊन होता मास्क ते पुरा आरोग्याचं काही ತೊಂದರೆ नाही ते गेल्यापेटच मस्त एक नमून एक स्पिरिट होता आम्ही ड्युटी कराव्या म्हणून काम करून बच्चन होता अर्धे घंटे बसूया झाल्यावर बसल्यावर तैन एकदा त्याच्यानं 6 ಗಂಟೆ तैन होता युनिफॉर्म घालून बाय सरल्यावर 9 ಗಂಟೆ झाल्यावर ड्युटी केलं तर मग आयासच कळत नाही घरा आल्यापर्यंत रेस्ट घ्यायचं युनिफॉर्म होता एक असं हुरूप येत सो शिस्त ते जीवन ते शिस्त येता नाही आरोग्यात गुट्टू म्हणून सांगतो धैर्य येता काही कसले झाल्यावर पोलीस ಅಂತ ಬಿಟ್ಟು जाऊन पोलीस म्हणते भई अदिप्रा भई होते मी एद्दल सर पासपोर्टच एकदा पोलीस स्टेशन गेलो मी एद्दल सर पोलीस स्टेशन गेलो नाही तो आणि तो माझा फ्रेंड आता ट्राफिक वाढण्यापर्यंत वारास एकदा जाऊन विजिट करतो आम्ही ऑल ओव्हर इंडिया होऊन बेंगळूर पुरा पोलीस स्टेशन ಅಂತ पुरा आमच्या ಒಟ್ಟು पोलिसांनी ड्युटी करीत असतात ना तिने 2-2 वर्षाचा ट्रान्सफर होतात ते पुरा जाऊन थोरले पोस्टर्स असतात ते गेल्यावर आम्ही काहीतरी गेल्यावर बघतल्यावर रवून बोलवून द्यावे म्हणतात नाही तसं द्यावे नाही का म्हणते मी अर्जंट असते बघून चहा पिऊन द्यावे म्हणून सांगतात पुरा गौरव असा थोरले पोस्टर दिले असतात ना ते पुरा गौरव देतात त्या युनिफॉर्मचा पवार चंद्रशेखर आता आमच्या समुदायास आमच्या युव जनांगस तुम्ही खेळ एक संदेश द्यावे इच्छा पावता आमच्या तर पुराणी ट्राफिक रूल्स कंटिन्यू करावे फॉलो करावे मग आम्ही रोडवर जातो ना रस्त्यावर कैला साईड जातो आम्ही चलवून जावे ते पुरा आम्ही
चढ ಅವನು ಲೆಫ್ಟ್ ಸೈड जाताने ऍक्च्युली व्हेकल लेफ्टच दावेते आम्ही केद्दव राईट साइडन चलन दव्य आता ट्राफिक असल्यार फुटपाथ पण असल्यार फुटपाथ कैला सैड दावत फुटपाथ नत्तिले रस्त्यार दातना आम्ही केद्दव राईट साइड चलन दावे ಎದುರು ಏವೈತೆ ವೆಹಿಕಲ್ ಅಮಸ್ ಕಲ್ತಾ तांतर पार्सून म्हणी आईन चेंचून गेल्यार एक्सिडेंट होते चान्स असताने त्याक अवेअरनेस करावे असा मिगे रोड क्रॉस करताना केद्दव फुटपाथ मिगे सिग्नल जिब्रो क्रॉसिंग नाय जाल्यार ब्लाइंड रोडार क्रॉस करावे असल्यार आम्ही फर्स्ट द लेफ्टस बघावे मिगे राईटस बघावे मागच्यान एकदा लेफ्टस बघून मिगे रोड क्रॉस करावे रोड क्रॉस करताना धावन दावे नाही कमा स्पीड दवे क्रॉस करावे रनिंग करवे नाही कमा रनिंग केल्यार पडवेचे चान्स असता मिगे सीट बेल्ट पुरा कंटिन्यू घालावे त्या कार ಅಂತ बसले किती पाटी त्यांचं ऍक्सिडेंट जाल्यार पुरा चान्स असता उरवेचे चान्स असता मिगे हेल्मेट घालिनतना बाहेर सरवे नाही माते पिलियन रायडर हेल्मेट घालावे ಅಂತ त्या पुरा करावे मिगे ಜಾಯಿನ್ जाल्यार चुकड आमच्या संस्थेस आमते इवलोक मंगळूरांतू एक ट्रॅफिक वाडन संस्थे असता म्हणून ऐकलं असतं तय्यू जाईन हो आम सांगतात जाल्यार आमचे ते कोण जाईन जाल्ले मला ಗೊತ್ತು नाही गावांत बेंगळूर ಬಹುಶಃ तुमच्या आता ह्या उत्तर बघून आमते युवजनांग खंडित बेंगळूर वारस 2 दिवस 2 hours 4 hours पर वीक गावांत केल्यार वता कोडेलंत केल्यार जाल्यार मिगे थंय एकदा थंय करोना आयल्यार मिगे बीस रोडांत ಒಂದೇ ಬಂಟ್ವಾಳಂತ ಒಂದೇ ಕೈ ಆಕ್ಸಿಡೆಂಟ್ जाताना रोड क्रॉस करताना हेल्प करवात मिगे आक्सिडेंट जाल्यार आम्ही ಜಾಯಿನ್ करवल्यार आसा आम्हाला कोण विचारित नाही पोलिसांनी विचारित नाही ಆಸ್ಪತ್ರೆಂತ सांगतो ಎಲ್ಲಿ ಏನಾಗಿದೆ कोण विचारित नाही फर्स्ट आमचे ट्रॅफिक वार्डन सांगतात ಜಾಯಿನ್ करवतात धैर्यानं आता महिला ट्रॅफिक वार्डन म्हणून असता मस्त नसत स्कूल टीचर्स असत मिगे लॉयर्स असत डॉक्टर्स असत पुरा आम्ही पुरा त्या एक स्पेशल ड्राईव्ह करून एकदा 5 years बिफोर स्कूल टीचर्स लेडीज पुरा फ्री होऊन युनिफॉर्म देऊन जॉईन करवलं असत त्यांचं एक 50% कंटिन्यू करीत असत हे झाले लास्ट इयर एक गावचे दोघा बायका होती पुरा ते रिटायर्ड झाले ना पुरा 65 वर्षांचं रिटायर्ड झाले ना पुरा कंटिन्यू ड्युटी करीत होते आम्हाला भारी खुशी होती त्यांचं बघताना किती प्रायर 60 प्रायसवर येऊन ड्युटी केली असत बायका पुरा आता लेडीज सपरेट विंग ते केले ಅಂತ ಪೆರಡಸ್ एक 40 ಜನತೆ ಸಪರೇಟ್ एक विंग असतात परेड करताना पुरा 36 ಜನತೆ ಯಾಕೆ असता पुरा 40 जण असतात लेडीज पुरा ते भारी खुशी होऊन करतात ओके आता तुमते सेवा कामात आहे ಕೆಲವು आता पिक्चर्स बघून हेमिया स्क्रीन ಅಂತ आमचे अप्पा अम्मा हे कोविड टाइमर आम्ही ड्युटी करताना जाऊन पोलीस स्टेशन पोलीस पुरा थंय पुरा कशाई पुरा देऊन हे केले होते त्यांनी भारी खुशी दिला त्यांस पुरा आरोग्यासाठी हे ड्युटी करताना ते सिग्नल केलं आम्ही नाही दिल्यावर सने ते जिब्रा साईन्स पुढे येऊन राहतात त्याच आम्ही बघा असल्यावर चिके फाटी राहतात त्या बही असतात त्यांचं कोण रवल्यार म्हणून त्याचा हे आम्ही कोविड टाइमर ACP पुरा विजिटिंग गेले ते पुरा येत होते पुरा चेकिंग पुरा त्याद्वा पुरा आम्ही दोघा मी आणि श्रीनाथ आमच्या ಒಟ್ಟು काम करताना ते फोटो वगैरे असतात हे आमच्या कंपनींच रेकग्नाइज दिले असतात आम्ही ड्युटी करताना पुरा ड्युटी केला नेम सांगून वार्डन असं बेस्ट ट्रॅफिक वार्डन आयल्या टायमार आमचे CEO करून एक स्पेशल फंक्शन करून आम्हाला अवॉर्ड दिला एक हे कोविड पिरियड ड्युटी स्पेशल ड्युटी केल्यास आम्हाला एक स्पेशल सर्टिफिकेट पुरा दिलं ते साधवून पुरा त्या सर्टिफिकेट हे बेस्ट ट्रॅफिक वार्डन नॉर्थ डिव्हिजन्स आयले टाइमवर हे दिले हे सलीम कमिशनर ऑफ पोलीस ते दिले ते हे आमचे मंथली पॅरेड करताना हे पॅरेड ते युनिफॉर्म ते RD पॅरेड ID पॅरेड जॉईन होताना ते सेरेमनियल ड्रेस म्हणून आमच्या टीम ते हे प्रशंसा पत्र ते कोविड पिरियड हे दिले प्रशंसा पत्र दिले नेक्स्ट हे बेस्ट ट्रॅफिक वार्डन ते ट्रॉफी हे दिले ट्रॅफिक वार्डन असं शोकसा हे बेस्ट ट्रॅफिक वार्डन ते सर्टिफिकेट ते नेक्स्ट हे स्पेशल ड्राईव्ह ड्रिंक अँड ड्राईव्ह पुरा करतात ड्रिंक अँड ड्राईव्ह करताना ते त्याच्या ಒಟ್ಟು मी आणि माझे भाव श्रीनिवास मूर्ती म्हणून तो ट्रॅफिक वार्डन तो 14 years ड्युटी करत असता
ह्या ड्रिंक अँड ड्राईव्ह चेक करताना आम्ही लग्गी जायच नाही तिकडे दूरसून राहते पर सपोर्ट देते मांत्री हे एअर शो टाइमर ड्युटी करताना 2 वर्ष सुद्धा एअर शो होता त्यात ड्युटी केल्या मी आणि माझे भाव होतो हे आमचे फॅमिली फूत लेंक हा लेंक वैभवी वैभवी हा चेतन कुमार म्हणतो होय हा तुमते धर्मपत्नी हा ओके तुमते आता फोटो बघून भारी खुशीदान बोलताना एक इसरून गेला तुमच्या घरते ते एक कॉपरेशन कसं असतं म्हणून सांगते घरचे ते घर भारी खुशी होता ड्युटी करताना पुरा आमचे ड्रेस पुरा वाशनी करणं युनिफॉर्म करणं रेडी करून ठेवतात अलं केल्यारच नाही बेगीन येवे आमी सांगतात 4 hours to 4 to 4 hours भितर येवे आमी लेट जाल्यार मी आमचे देव येते परत लेट होता नाही त्याच्या पुरा सपोर्ट पर लायक असा त्यासो एक कृतज्ञता देवते एक त्यांचं सांगा तिने सपोर्ट नाही दिला घरा सपोर्ट नाही करत सुमार जण तसेच घरा सपोर्ट नाही म्हणून येतात आम्ही युनिफॉर्म धुवे रेडी करावे लेट होता त्यापर केला परत जोर करतात काय ते घरा असत नाही घरात हेल्प नाही सांगतात नाही त्या घरच्या पुरा तिने बघून घेतात मस्त भारी एक सपोर्ट एक धैर्य ಖಂಡಿತ आता तुम्ही इतक्या वेळ आमच्या ಒಟ್ಟು तुम्ही एक ट्राफिक वार्डन होनो ಸೇವೆ केलसो हेते ಬಗ್ಗೆ तुमचे एक अनुभव आमच्या ಒಟ್ಟು वांटवलसो परोपकारार्थम इदम शरीरम म्हणून सांगतो आम्ही आमच्या जनासाठी आमच्या समाजासाठी आमच्या समाजाच्या हितासाठी आम्ही वांचूया म्हणून सांगते हा एक काम असं नाहीतर हा एक उत्तर असं तुम्ही एक साक्षी दालसो तुम्ही एक उदाहरण दालसो एक व्यक्तीचं एक व्याख्यान करू म्हणल्यार तिने त्या जीवनात ठेवलेला उद्देश आम्ही बघून त्यातले अर्थ करू होतो म्हणून सांगतो आम्ही सो तुम्ही आमच्या समुदायास एक उदाहरण दालसो तुमचं ह्या काम निरंतर होणं तुम्ही करा तुम्हास देव आणिको एक शक्ती प्राप्त करून दे म्हणून सांगितलं तुम्हास धन्यवाद आणि देव बरं करून दे म्हणून प्रार्थना करतो धन्यवाद मला एक अवकाश दिल्याचं विश्व कोंकणी केंद्र आणि प्रतिबिंब ತಂಡಾस ತುಂಬ ಧನ್ಯವಾದ धन्यवाद ह्या कार्यक्रम वीक्षण केल्या सगळ्यांचं धन्यवाद म्हणून सांगितलं सर्वे जन सुखिनो भवन्तु